बनवणार आहे. त्याला लागणारे साहित्य, ही उडदाची डाळ आहे, 4 तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. ही आता मी मिक्सर मध्ये बारीक करणार आहे. हे मसाले आहेत, जिरा आहे 3 चमचे, ओवा 1 चमचा, चाट मसाला 2 चमचे, लाल तिखट आहे ते 1 चमचे, मिरी पावडर आहे 1 चमच आणि मीठ. सगळ्यात अगोदर मी डाळ वाटून घेणार आहे मिक्सर मध्ये. सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. बारीक करून घ्यायची आपल्याला, एकदम अजून बारीक झालेलं नाही आहे. हे अशा पद्धतीने बारीक करायचं आहे. आपल्याला जास्ती पातळ नाही करायचं, असं ठेवायचं. ही मिक्सरमधनं मी डाळ अशी बारीक करून घेतलेली आहे. आपल्याला मोठं भांडं लागेल म्हणून मी मोठं भांडं घेतलं आहे. फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यात अगोदर 1 चमच मी जिरं टाकते. जिऱ्याने खमंग वास येतो चांगला. चवीपुरतं मीठ पाहिजे. हे तुम्ही फेटता वेळेस एकच साईडनं फेटत जायचं, दुसऱ्या साईडनं फेटायचं नाही. एक साईडनं फेटल्यानं हवा व्यवस्थित एकदम चांगली होते. आणि 10 मिनटं हे फेटायचं आहे. उलटं फेटायचं नाही, हे असं 10 मिनटं फिरवत राहायचं आहे. जेवढं फेटचाल तेवढं तुमचे दही भल्ले चांगले होणार आहेत. हे पीठ फेटून झालेलं आहे. फेटल्यानंतर बघा असं दिसतं. व्यवस्थित फेटून 10 मिनटं घ्यायचं आहे. मी इकडे तेल ठेवलेलं आहे गॅसवर. तेल आपलं गरम झालेलं आहे. हे थंड पाणी आहे, हाताला असं लावायचं का तर आपलं पीठ चिटकणार नाही. ह्या साईजचे घ्यायचे असे. गॅस एकदम फास्ट ठेवायचा नाही का तर वरून लाल होतील लवकर आणि नंतर मग हात कच्चे राहतील. गॅस चांगला सोनेरी कलर येऊ द्यायचा. बघा कसे फुगा लागले. असे गोलगोल आकाराचेच झाले पाहिजे. व्यवस्थित हलवत राहायचं. आता बघा कलर बदली व्हायला लागलाय. चांगला बदामी कलर येऊ द्यायचा. व्यवस्थित हलवत राहायचं. हे बघा असा कलर बदली होत येतोय. अजून चांगला कलर येऊ द्यायचा. सोनेरी कलर आलाय. ते आपले आता तयार झालेले आहेत. मस्त फुगलेले आहेत. छानपैकी कलर पण आलेला आहे. आता आपण याला थंड 10 मिनटं करणार आहे. 10 मिनटं थंड झाल्यानंतर थोडंसं गरम पाणी घ्यायचं आणि त्यात हे भिजवायचे 10 मिनटं. मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा आपले तळून आता 5 मिनटं झालेले आहेत. थोडे थंड झालेले आहेत. हे बघा हे एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा कसे दबतात. हे जरा सुद्धा कच्चे राहिलेले नाही.
थोडंसं गरम पाणी सोमोटी. याच्यात मी आता हे 10 मिनटं ठेवणार आहे. याचं सगळं तेल निघून जातं आणि खुसखुशीत एकदम होतात. 10 मिनटांनी नंतर एकदा थोडं सोमोटी पाणी घ्यायचं. हे काढून परत त्या पाण्यात टाकायचे. नंतर काढून थोडंसं पाणी दाबून काढायचं. मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत मी मसाला ह्याचा तयार करणार आहे दही भल्ल्याचा. आपला तवा गरम झालेला आहे. एक चमचा ओवा आहे. हे व्यवस्थित भाजायचं. 2-3 मिनिटच भाजायचं आहे. वास यायला लागला चांगला. आता हे भाजत आलेलं आहे. 2-3 मिनिटं झालेलं आहे. हे 2 चमचे मी लाल तिखट टाकते. गॅस बंद करायचा आहे. हे काळी मिरपुडी आहे. हे अर्धा चमच टाकते. हे चाट मसाला आहे 2 चमचे. हा मसाला तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकताय. महिनाभर टिकेल चांगला. मी आता पुरताच घेतलाय. हा थंड करायचा. हा थंड झाल्यानंतर लाटणीने लाटायचा किंवा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हा मसाला थंड झालेला आहे. मी मिक्सरमध्ये वाटून घेते आता. ह्यात काळं मीठ लॉकडाऊनमुळे नाही मिळालेलं. आता आपण साधं मीठ टाकणार आहे. हे साधं मीठ चवीपुरतं. पाट्यावर पण वाटू शकताय किंवा लाटणीने पण बारीक करू शकताय. मी आता मिक्सरवर फिरवून घेणार आहे. वास बघा किती छान येतोय. जास्ती बारीक नाही करायचं आहे. असं जाडसर आला पाहिजे. खाता वेळेस आपल्याला तोंडाखाली थोडं थोडं लागलं पाहिजे. हे आता याला 10 मिनटं झालेले आहेत. बघा याच्यातलं सगळं तेल निघालेलं आहे. असे दबले पाहिजेत. अजून मी 5 मिनटं याला दुसऱ्या पाण्यात ठेवणार आहे. हे अगोदर काढून घेते. हे 5 मिनटं ठेवायचे पाण्यात. हे आपले दही भल्ले पाण्यातनं काढलेले आहेत. ह्याच्यामध्ये पाणी नाही. असं दाबून पाणी काढायचं आहे. हे असे व्यवस्थित लावून घ्यायचे. हे दही आहे. फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवलेलं आहे. ह्याच्यात साखर घालून फेटून ठेवलेलं. हे बघा हे असं होतं. तीन 4 चमच घालायचे. हिरवी मिरचीचं चटणी आहे. त्याच्यात कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळायचं म्हणजे कलर बदली होत नाही. एकदम हिरवागार कलर येतो. ही गोड चटणी आहे. चिंच आणि गूळ गरम पाण्यात हे करून ते दाखवलेले आहे. ही गोड आहे. हा मसाला आहे दही भल्ल्याचा. चवीपुरतं मीठ. ह्याची बघा चव छान येते. थोडंसं साठी लाल मिरची पावडर.
ह्याच्यावर तुम्ही शेव घालू शकताय आणि खाता वेळेस. हे आपले दही भल्ले तयार आहेत. बघा कलर कसा छान आलाय.